ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांच्या आंबेडकर जयंतीनिमित्त मी चैत्यभूमीला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आणि अभिवादन केल्यानंतर माझा मोबाईल मला सापडत नव्हता आणि त्याच्यामुळे मी दुसऱ्या जवळ असलेल्या व्यक्तीच्या फोनवरून नंबर डायल करायचा प्रयत्न केला तर तो स्विच ऑफ दाखवत होता. त्याच्यामुळे स्विच ऑफ असेल तर कोणाला तरी तो मिळाला असावा आणि त्यांनी स्विच ऑफ केला असावा असं गृहीत धरून मी कार्यक्रम संपल्यानंतर ही बाब एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घातली आणि त्यांनी ती जवळच असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांना सुद्धा फोन शोधून द्या असं सांगितलं. दरम्यानच्या काळात ड्रायव्हरचा निरोप आला की गाडीजवळच चुकून फोन पडलेला होता, तो त्याला मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्या पुढे काहीच घडलेलं नाही आहे. फक्त या गोष्टीतून काही अर्थ काढून वेगवेगळ्या बातम्या जर प्रसिद्ध झाल्या तर त्याच्यातून कोणाचा गैरसमज होऊ नये. त्याच्यामुळे मी या ठिकाणी स्पष्ट करतो की माझा मोबाईल काही गहाळ झालेला नाही आहे. त्याच्यामुळे इतर कोणतीही चर्चा या संदर्भात करणं योग्य ठरणार नाही.